चिकन म्हटले की तोंडाला पाणी सुटते, कारण चिकन हे आपले खूप प्रिय असते. चिकनपासून वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवल्या जातात. यामधील एक वारंवार बनवली जाणारी आणि आवडीने खाल्ली जाणारी रेसिपी म्हणजे चिकन मसाला ग्रेव्ही. ही रेसिपी घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. चला तर आज आपण बनवूया चिकन मसाला ग्रेव्ही. प्रथम चिकन मॅरिनेट करण्यासाठी पाव किलो बोनलेस चिकन घ्या. ते स्वच्छ धुवून त्याचे छोटे तुकडे कापून घ्या. छोटे तुकडे केल्यावर चिकन एका बाउलमध्ये घेऊन मग त्यामध्ये छोटा चमचा चिकन मसाला, मीठ, हळद आणि मोठा चमचा लाल मसाला आणि लिंबूचा रस मिसळून घ्या. सर्व मिक्स करून 1-2 तास चिकन मॅरिनेट करत ठेवा. मसाला बनवण्यासाठी 1 वाटी सुके खोबरे किसून घ्या. व 2 कांदे उभे कापून घ्या. चिकन मसाल्यामध्ये तुम्ही जितके चांगले मसाले वापराल तितका तुमचा चिकन मसाला चांगला असेल. बाजारातील मसाले वापरण्याऐवजी तुम्ही घरीच सिद्ध करून स्वतःचा चिकन मसाला बनवू शकता. 1 टोमॅटो कापून घ्या. आता गॅसवर पॅन ठेवा. पॅन गरम झाला की त्यात किसलेले सुके खोबरे भाजून घ्या. व त्यामध्ये छोटा चमचा जिरा, काळी मिरी आणि धने घालून व परतून घ्या. मग ते एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल घालून मग त्यात कापलेले कांदे सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. मग त्यात कापलेले टोमॅटो घाला. मग त्यात थोडे आले, 8 ते 9 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर घाला व परतून घ्या. आता गॅस बंद करून सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये एकजीव करून घ्या. आता ते मिश्रण मिक्सर ग्राइंडरमध्ये घाला व थोडे पाणी घालून मिश्रण मिक्सरवर बारीक करून घ्या. चिकन मसाल्याची मसालेदार चव सर्वांनाच आवडते. तुमच्या घरी आलेल्या कोणालाही तुम्ही चिकन मसाला ग्रेव्ही बनवून खाऊ घालू शकता. चिकन मसाला ग्रेव्ही सर्वत्र मिळत असला तरी कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जाण्यापेक्षा तो स्वतःच्या हाताने बनवून सर्वांना खायला घालणे चांगले. त्याचे साहित्यही सहज उपलब्ध आहे. जर तुम्ही ते नियमित केले तर तुम्ही ते बनवण्यात तज्ज्ञ व्हाल. आता पॅन गॅसवर ठेवा व त्यामध्ये 4 मोठा चमचा तेल घाला. तेल गरम झाले की त्यात 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 तेजपत्ता घाला. मग 4 ते 5 कढीपत्ता घाला. ते तडतडू लागले की पॅनमध्ये मॅरिनेट केलेले चिकन घाला व चांगले परतून घ्या. मग मिक्सरमध्ये तयार केलेला मसाल्याचे मिश्रण पॅनमध्ये घाला व परतून द्या. जर तुम्ही चिकन मसाला योग्य प्रकारे बनवला तर खूप फायदा होईल, कारण ही अशी डिश आहे जी तुम्हाला अनेक आजारांशी लढण्याची ताकद देते. यामध्ये असलेले फॅट आणि प्रथिने तुम्हाला शक्ती आणि उत्साह देतात, ज्याची प्रत्येकाला गरज असते. थोडा वेळ परतून झाले की त्यात पाणी घाला. पाणी घातले की चांगले ढवळून घ्या. मग पॅनवर झाकण ठेवा व चिकन शिजू द्या. थोड्या वेळाने चेक करा व परत ढवळून पॅनवर झाकण ठेवा. थोड्या वेळाने झाकण काढा. चिकन शिजले की
गॅस बंद करा. 2 ते 3 माणसांसाठी तुम्ही चिकन मसाला ग्रेव्ही रोटी, नान, पराठा, भात किंवा कशासोबतही सर्व करू शकता. असे केल्याने तुमच्या चिकन मसाल्याची चव दुप्पट होईल. तुम्ही चिकन मसाला ग्रेव्ही लंच, डिनर, पार्टी किंवा तुमच्या रोजच्या आहारात सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही खाण्याचे शौकीन असाल संचिताज किचन चॅनलला सबस्क्राईब करा.